India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. जिल्ह्यातले एक महत्त्वाचे धरण म्हणून जे सुपा धरण ओळखले जातात, त्या सुपा धरणात फक्तच 15% कमी पाणी साठो आता शिल्लक असा. जर पुढील 8 दिवस जर पाऊस लागोना जाल्यार या धरणातल्या पाणी डेंबाचं तळ गाठले अशी शक्यता निर्माण झाली असतात. गेल्या 10 वर्षात अशी प्रथमच परिस्थिती निर्माण झाली असून जर पाऊस लागून असल्यार जर त्याचा परिणाम जी वीज निर्मिती जाता तेजेर जातलो. प्रुडंटा खातीर कारवार सावन प्रमोद फोंडे.